सिंधुदुर्ग जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला आहे। माटणी जिल्हा परिषद मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी भाजपाचे युवा नेते विशाल परब हे दोडामार्ग दौऱ्यावर आले होते। महायुतीचे जिल्हा परिषद उमेदवार दीपक गवस यांच्या प्रचारासाठी त्यांनी गावोगावी भेटी देत मतदारांशी थेट संवाद साधला। या दौऱ्यादरम्यान स्थानिक प्रश्न, विकासाचा अजेंडा आणि आगामी निवडणुकीतील रणनीती यावर विशाल परब यांनी आपली भूमिका स्पष्ट केली। याच पार्श्वभूमीवर माटणे जिल्हा परिषद मतदारसंघ, महायुतीचा प्रचार आणि स्थानिक विकासाच्या मुद्द्यांवर भाजपाचे युवा नेते विशाल परब यांच्याशी कोकणशाहीचे मुख्य संपादक साईनाथ गावकर यांनी केलेली ही खास बातचीत पाहूया। सिंधुदुर्गात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची धामधूम सुरू आहे आणि अर्थात आम्ही आहोत आता सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात अर्थात दोडामार्ग मध्ये। खरं तर सर्वांचं लक्ष लागून राहिलंय ते माटणे जिल्हा परिषदच्या निवडणुकीकडे। दीपक गवस उभे आहेत आणि अर्थात या सर्वांना बळ देण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे युवा नेते विशाल परब दोडामार्ग मध्ये आलेत। विशालजी, अगदी सकाळपासून सावंतवाडी, वेंगुर्ला, दोडामार्ग या तिन्ही तालुक्यांमध्ये अर्थात या विधानसभा मतदारसंघात आपल्या सोबतीनं आम्ही आहोत। जिथं जातो तिथे विशाल परब यांची क्रेज पाहायला भेटते। नेमकं या मागचं पहिलं कारण एक वर्षापूर्वी विधानसभा निवडणूक झाल्यानंतर संपूर्ण मतदारसंघामध्ये, जिल्हा परिषदच्या मतदारसंघामध्ये एक वलय तयार झालं आणि भारतीय जनता पार्टीवरती प्रेम करणारी किंवा महायुतीवरती प्रेम करणारी सर्व मंडळी तयार झाली। आज या ठिकाणी माटणे जिल्हा परिषद मतदारसंघात तरुण तडफदार, सर्वांचे लाडके दीपकजी गवस, एक तरुण युवा नेतृत्व पुढे आलं आणि या तरुण नेतृत्वाला पक्षाने तिकीट दिलं। आज जिल्हा परिषदच्या माध्यमातून खरोखर माटणे विभाग हा विकासाच्या दृष्टीने मागे राहिला। गोवाच्या बाउंड्रीवरती हा विभाग आहे आणि या जिल्हा परिषद विभागाची डेव्हलपमेंट करण्याची धमक आणि ताकद ही आमच्या दीपकजी गवस यांच्याकडे आहे। त्यामुळे जिल्हा परिषदचा सदस्य कसा असावा, एक सिंधुदुर्ग किंवा राज्याला एक चांगलं वेगळं आगळं नेतृत्व युवकांचं मिळावं, त्यापैकी हे एक नेतृत्व आहे। मला खात्री आहे की या मतदारसंघामध्ये खूप चांगला विकास होईल आणि विजय हा नक्कीच होईल। पण हा विजय साधा नसेल, खूप चांगल्या प्रकारचं मताधिक्य दीपकजी गवस आणि पंचायत समितीचे सदस्य घेतील। विशालजी, खरं तर दीपकजी, विशालजींकडे मी पुन्हा येणार आहे, पण तत्पूर्वी अगदी सकाळपासून आपला हा प्रचार दौरा सुरू आहे। कशा पद्धतीचा प्रतिसाद भेटतोय तुमच्याकडनं ऐकायला हवं। आज जिल्हा परिषद माटण्यामध्ये आम्ही फिरत असताना एक चांगल्या प्रकारे युवकांचा, माता भगिनींचा चांगल्या प्रकारे आम्हाला प्रतिसाद मिळतोय। त्यातल्या त्यात सगळ्यांची इच्छा होती की विशालबाई माटणे जिल्हा परिषद मध्ये यावे आणि त्यात आमच्या विनंतीला मान देऊन विशालबाई आज इथे आल्यामुळे एक नवचैतन्य युवकांमध्ये सगळ्या आलेलं आहे आणि निश्चित हा विजय आमचाच असेल, महायुतीचाच असेल। विशालजी, थोडंसं राजकारणाकडे वळतोय, कारण की सावंतवाडी या विधानसभा मतदारसंघाकडे जिल्ह्याचा आणि राज्याचंही लक्ष लागून राहिलंय, कारण की सर्वाधिक अपक्ष जे अर्ज आहेत ते ह्याच विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीसाठी भरण्यात आलेत। आता नेमकं 9 तारीखचं चित्र कसं पाहायला भेटणार आहे सर्वांना, ते आपल्याकडनं जाणून घ्या। 9 तारीखला सकाळी 11 वाजता टीव्ही लावल्यानंतर सावंतवाडी विधानसभा किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील माटणे जिल्हा परिषद जो मतदारसंघ आहे, इथे पेटी उघडल्यानंतर विजय हा आमच्या सन्माननीय गवस साहेबांचा असेल। कारण एक तरुण आणि तडफदार नेतृत्व या मतदारसंघाची काळाची गरज आहे, हे लोकांकडनं उत्साहात बोललं जातं। आज कोणत्याही दुकानावरती जाऊन बसलात तर त्या ठिकाणी बसल्यानंतर तिथे काही लोक भेटले तर त्या ठिकाणी काय म्हणतात की नवीन युवकाला आपण साथ देऊया आणि गोरगरीब जनतेची कार्य आता आपल्या पाठीमागे बघा, प्रचंड प्रमाणामध्ये तरुणाईवरती विश्वास ठेवून मतदान होणार या दृष्टीने किंवा हा माणूस विकास करणार या दृष्टीने ही मंडळी आलेली आहेत। असंख्य मंडळींचा प्रवेश सुद्धा होतोय। मला असं म्हणायचं आहे की येणाऱ्या 9 तारीख आपला विजय हा पक्का आहे, पण तो विजय खूप मोठ्या फरकाने चांगला होईल असं मला वाटतं। विशालजी, खरं तर ना आपल्या बरोबर दिवसभर या दौऱ्यात फिरत असताना प्रमुख प्रश्न खरं तर ग्रामीण भागातले समोर आलेत। 2 महत्वाचे प्रश्न आहेत। एक म्हणजे बेरोजगारी, याचा अर्थ या ठिकाणी रोजगाराची साधनं आली पाहिजेत, काही प्रकल्प आले पाहिजेत आणि अर्थात जी प्रत्येक निवडणुकांमध्ये सर्वजण अपेक्षा धरून असतात की या ठिकाणी आरोग्य सुविधा सुधारली पाहिजे, हॉस्पिटल एखादं झालं पाहिजे। तुम्ही नेमकं या दोन्ही समस्यांकडे कशा पद्धतीनं विशाल परब आणि भारतीय जनता पार्टीची अर्थात महायुतीची ताकद उभं राहिलेलं चित्र पाहायला भेटेल? बघा, इथनं 2 किलोमीटर वरती गोव्याच्या मुख्यमंत्री जे आहेत त्यांचा मतदारसंघ लागतोय।
इथे गोवा राज्य लागून आहे, परंतु बेरोजगारी बेकारी हा मोठा प्रश्न आहे. आमच्या स्थानिक लोकांकडे जाल तर प्रत्येक घरातली 2 मुलं ही गोव्याला रोजगारानिमित्ताने जात आहेत. तर हे कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी काळाची गरज काय आहे ते या ठिकाणी देशामध्ये भारतीय जनता पार्टी आहे किंवा महायुतीचं सरकार राज्यामध्ये आहे. आज आपल्या तळ कोकणामध्ये सुद्धा महायुतीचं सरकार आहे, परंतु आपल्या माटणे विभागामध्ये आपल्या हक्काचा माणूस आल्यानंतर आपण काहीतरी रोजगार क्षमता आणू शकतो. आणि मागील 1 वर्षापूर्वी माझं इलेक्शन विधानसभेचं ज्यावेळी झालं त्यावेळी मी माझ्या दोडामार्ग वासियांना मी आवाहन केलं होतं. त्यांनी आवाहन ते नक्की माझं पेललं आणि माझ्यावर विश्वास ठेवला. मी आजही सांगतो की आमचे दीपकजी गवस जे उमेदवार आहेत ते निवडून आल्यानंतर या माटणे विभागामध्ये किंवा इथल्या 3 जिल्हा परिषदमध्ये आम्ही रोजगाराची जी संधी उपलब्ध करून देण्यासाठी मी आणि माझे भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते ते प्रयत्न करणार आहोत. विशालजी, खरं तर या आजूबाजूच्या काही गावांमध्ये फिरत असताना पाण्याची समस्या असल्याचं देखील आमच्या निदर्शनास आलं, समोर आलं. याबाबत आपण नेमकं कशा पद्धतीने ही समस्या सोडवण्यासाठी यापुढे कार्यरत राहणार आहात ते देखील सर. आम्ही सावंतवाडीचं नगरपालिकेचं इलेक्शन झालं आणि वेंगुर्ल्याचं झालं त्यावेळी सर्व लोकांना सांगितलं की आमचं एक चार्ट असेल की कसं डेव्हलपमेंट करू, शहर कसं डेव्हलप करू. तसं मी सांगतो की माटणे विभाग आमचा जो जिल्हा परिषदचा आहे ते 12 गाव आहेत आणि 12 गावामध्ये बाजूला तिलारी धरण आहे, परंतु तिलारी धरण असून सुद्धा ते पाणी गोव्याला जाते. परंतु स्थानिक लोकांना पाणी पाहिजे तर तिथे वळवळ करून उन्हामध्ये फिरावं लागतं. हे कुठेतरी बंद होण्यासाठी आम्ही स्थानिक म्हणजे आमचे नेते आहेत, रंगनाथजी गवस आहेत, चेतनजी चव्हाण आहेत, आमचे स्वतः गवस आमचे जे आहेत दीपकजी गवस उमेदवार आहे, सर्वांनी बसून आम्ही एक मॉडेल बनवलंय की पुढील 5 वर्षात माटणे हे विभाग जिल्हा परिषदचा भाग 12 गाव कसे डेव्हलप होतील, पुढच्या 5 वर्षांनी मतदान मागण्याची वेळ यायला नाही पाहिजे याची जबाबदारी आम्ही घेणार आहोत. सर, मी एक शेवटचा प्रश्न घेऊन आपल्याकडे येणार आहे. तत्पूर्वी शेवटचा प्रश्न आपल्याला, आपल्या समोर जे उमेदवार उभे आहेत त्यांचं आव्हान वाटतंय? निश्चित आव्हान आम्हाला बिलकुल वाटत नाही. कारण काय होतंय की समोर जे आहेत एक अपक्ष आहेत आणि एक उभाटा कुठे दिसत नाहीये. आणि जे अपक्ष आहेत ते निष्क्रिय असल्यामुळे त्यांना पक्षाने डावललंय, पक्षाने तिकीट दिलेलं नाही. आणि आज आपण इथे प्रचार करत असताना महायुतीचे सगळेच पदाधिकारी, महायुतीचे नेते, आमचे आदरणीय विशालभाई परब सगळेच आम्ही या प्रचार मोहिमेत उतरलेलो आहे. त्यामुळे आव्हान बिलकुल नाही. विशालजी, अगदी शेवटचा प्रश्न आपल्याकडे. काय नेमकं आवाहन कराल या भागातील सर्व मतदारांना मताधिक्य वाढवण्यासाठी? कारण 9 तारीखचा निकाल तर आपल्या दौऱ्यानं सर्वांच्या समोर आलेला आहे. फक्त मताधिक्य वाढवायचं, त्यासाठी काय आवाहन कराल? मतदान हे का आणि का जास्त असावं तर माटणे विभागामध्ये डेव्हलपमेंट करण्याची ताकद महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, या महाराष्ट्राचे प्रदेशचे अध्यक्ष भारतीय जनता पार्टी सर्वांचे लाडके रवींद्रजी चव्हाण साहेब, खासदार नारायणरावजी राणे साहेब आणि पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली किंवा महायुतीच्या सर्व नेत्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढतोय. परंतु हा विभाग डेव्हलप करण्याची ताकद आमच्या सर्व नेत्यांमध्ये आहे, आमच्या स्थानिक नेत्यांमध्ये आहे. आम्ही एवढी खात्रीशीर सांगतो की येणारा 7 तारीखचा दिवस आहे, अतिशय महत्वाचा आहे. विजय हा आमचा होईल, पण मताधिक्य कसं वाढेल याच्यासाठी आम्ही पूर्ण रणनीती आखलेली आहे. विशालजी, खरं तर या सगळ्या बिझी शेड्यूल मध्ये आपण ही सविस्तर चर्चा केला. धन्यवाद देतो. 7 तारीख आणि 9 तारीख दोन्ही दिवसांसाठी आपल्याला ऍडव्हान्स मध्ये शुभेच्छा देतो. भारत माता की जय, जय भवानी, जय शिवाजी. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, महायुतीचा. विशाल भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विशाल भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राजेश हेदळकर सह साईनाथ गावकर, कोकण शाही, दोडामार्ग.